नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो आज आपण पाहूया शारदा नाम संकीर्तनाचा पाचवा भाग म्हणजेच त्यातल्या एकशे आठ नावांपैकी एकोणपन्नास ते छप्पन्नपर्यंतची नावं आणि त्यांचा मराठीमध्ये अर्थ चला तर मग मे ब्रह्म सनातनि मा सुभगे मा त्वं मे ब्रह्म सनातनि मा सुभगे मा त्वं मे सनातनी मा सद्गतिसम्मति दायिनी मा भवतारिणि करुणेश्वरि त्रिपुरे सुन्दरि मोहिनी मा ब्रह्माण्डो दर धारिणी मा प्रेमानन्द प्रवर्षिणी मा सर्वचराचरपालिनी मा भुवनचतुर्दश प्रसविणि मा नानालीलाकारिणीमा त्वं मे ब्रह्म सनातनी मा सारदैश्वरी सुभगे मा त्वं मे ब्रह्म सनातनि मा हे देवी माता तू माझ अनादी ब्रह्म आहेस हृदय मंत्रमुग्ध करणारी दैवी आई शारदा तू सनातन ब्रह्म आहेस तूच आहेस जी परम भाग्य देते आणि उदात्त प्रवृत्ती असलेलं मनही देते तू प्रत्येकाला या भवसागरातून तारून नेणारी आहेस आणि करुणेची देवी आहेस तू मंत्रमुग्ध करणारी त्रिपुर सुंदरी आहेस तू संपूर्ण विश्व तुझ्या उदरामध्ये धारण केलेलं आहेस तूच आहेस जी प्रेमाच्या आनंदाचा वर्षाव करते तू सर्व चराचराचं म्हणजेच सजीव आणि निर्जीवांचं अर्थात संपूर्ण विश्वाचं रक्षण करणारी आहेस चौदा जगांचं म्हणजे सात स्वर्ग आणि सात पाताळांचं उगमस्थान तूच आहेस तू अनेक दैवी लीला करणारी आहेस मे सनातनी नि सारदयश्वरि सुभगे मा त्वं मे ब्रह्म सनातनि मा सारदय ईश्वरि सुभगे मा त्वं मे ब्रह्म सनातनि मा